हाय गाईज, मी आहे अमर नाईक आणि तुम्ही पाहतात एक्सप्लोअर कोकण विथ मी. आज आपण जात आहोत चणीचे मासे पकडायला. हे बघा, आपण एक जाळं घेतलं आहे. अशा प्रकारचं जाळं लागतं. हे बांबूच्या काठीने आणि गोंथ्याने बनवलं आहे. हे जाळं घेऊन आम्ही आता वाळत जाणार आहोत चणीचे मासे पकडायला. दोन म्हणजे होय मोठी वराच नाही रे कमऱ्या. ये कमऱ्या आले पुढे वाय. उघडून झाले, पाहू शकता तुम्ही. हा एक फुटाचा आहे मासा, पाहू शकता. आपण एक चांगला
अर्ध्या फुटाची मासे आहे आणि वाम सुद्धा भेटले थोड्या. वाम भेटले. दुसरी कुठे जमीन आहे. छोटे वाम आहे. आणि 3 फीट 36. हां ओके. आणि हे एक आहे. हा एक आहे. एक आहे. छोटे मासे आहेत. एक नळी मिळत आहे. मस्त साईज आहे नळीची. माझा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर सुद्धा करा.